दिवस आणि यशवंत स्टेडियमच्या या प्रांगणात महाराष्ट्र मातंग एकीकरण कृती समितीकडून आंदोलन करण्यात येत आहे, राज्यव्यापी हा आंदोलन करण्यात येत आहे. जाणून घेऊया काय प्रमुख मागणी आहे, काय सांगाल? महाराष्ट्र मातंग एकीकरण समिती व SCRCCच्या वतीने आज यशवंत स्टेडियम येथे मातंग समाजाच्या अनेक मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन आहे, जेणेकरून भारत स्वतंत्र झाल्यापासून आज तागायत ज्या SC मध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणापासून वंचित मातंग समाज आहे. मातंग समाजाचाच नव्हे तर अनेक जाती या आरक्षणापासून वंचित आहेत, त्यासाठी SC मध्ये आरक्षणामध्ये कडक वर्गीकरण झालं पाहिजे असं मातंग समाजाचं व SC मधल्या जे वंचित जाती आहेत जसे कोलार असो, मांगवडी असो, बुरुड असो, कैकाडी असो, हिंदू खाडिका असो, अशा अनेक जाती आहेत की आजही वंचित आरक्षणापासून वंचित आहेत. अशा अनेक जातीचे जवळजवळ SC मध्ये 59 जाती आहेत, त्यापैकी एक दोनच जातीला लाभ भेटलेला आहे. जवळजवळ 57 जात अशा आहेत की ते आरक्षित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा उद्देश एकच होता की सर्व जातीला न्याय भेटला पाहिजे, पण परिस्थितीनुसार काही जातींचा एक दोन जातीनेच त्या आरक्षणाचा लाभ घेतला, पण आज तर काय ह्या जातीला लाभ भेटला नसून त्यामुळे मातंग समाजचा असा आरोप असा मागणी आहे की मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण 7% भेटलं पाहिजे व SC मध्ये कडक वर्गीकरण झालं पाहिजे. तसेच अण्णाभाऊ साठे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या महामंडळात 1000 कोटीचं बजेट झालं पाहिजे आणि मुंबई विद्यापीठाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिलं पाहिजे. तसेच क्रांती लोजी सावळे अभ्यास आयोग आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि लोकशाही साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे अशा अनेक मागण्या. तसेच भारतीच्या धर्तीवर साहित्य रत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था RT ही स्थापन झाली पाहिजे. या मागणीसाठी मातंग समाज आज धरणे आंदोलन करत आहे महाराष्ट्र एकीकरण समिती व SCRCCच्या वतीने. उद्या लाखोच्या संख्येनं या यशवंत स्टेडियमवर लाखोच्या स्टेडियमवर नागपूर दणाणून जाईल असा मातंग समाजाचा उद्या मोर्चा आहे असं मी ग्वाही देतो. जय लवजी, जय भीम, जय शिवराय. हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान किती दा मागणी ठेवण्यात आली आहे? मागच्या 25 वर्षापासून आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. नेहमी दरवर्षी आमचा पेंडल राहतो आणि सरकारला माहित आहे आमच्या मागण्या काय काय आहे, सांगायची काही गरज नाही आहे. ते कधी लक्ष देतच नाही, आता त्यांनी आता तरी लक्ष द्यायला पाहिजे आणि मातंग समाजाची आर्थिक परिस्थिती चांगली झाली पाहिजे एवढेच माझी इच्छा आहे समाज बांधवाकडून. एकूणच मातंग एकीकरण समितीतर्फे विविध मागण्यांचं हे जे आंदोलन करण्यात येत आहे, बघूयात सरकार या अधिवेशन काळात यांच्या मागण्यांकडे किती लक्ष पुरवत आहे आणि काय समाधान काढतंय. बुधाजी सुरकर, निमंत्रक महाराष्ट्र मातंग एकीकरण समिती नागपूर. आम्ही राज्यव्यापी धरणे आंदोलन इथे करून राहिलेलो आहोत कारण आमच्या मातंग समाजाच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि महत्त्वाच्या मागण्या शासनाकडे प्रलंबित आहे. शासन हो म्हणते आणि आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करते आणि टाळत आहे देण्याकरता. आमची मागणी आहे अनुसूचित जातीमध्ये अबकडं वर्गीकरण करून आरक्षणामध्ये वर्गीकरण करून मातंग समाजाला सुद्धा आणि वंचित तसं वंचित समाज जो आहे सर्वांना न्याय देण्यात यावा, आरक्षण देण्यात यावं ही आमची मागणी आहे. RTची मागणी आहे, बार्टीच्या धर्तीवर RT निर्माण करावी. अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये 1000 कोटीचं तिचे अनुदान द्यावं आणि मातंग समाजातील जी मंडळी आहे त्यांना कुठलीही अट न लावतात गॅरंटरची त्यांना लाभ देण्यात यावे, त्यांना कर्ज देण्यात यावं अशी आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो, मागणी करतो. नमस्कार. महाराष्ट्र TV 24 साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानूरकर, सह आचल लोखंडे, नागपूर.